स्वागत करतो. वेलकम ऑल. सो मित्रांनो, आजचा जो आपला क्षण आहे हा खरंच एक स्वप्नवत असणार आहे. तुमच्या सर्वांना एक नवीन संधी या ठिकाणी मिळणार आहे. प्रत्यक्ष अधिकारी आहेत, अधिकाऱ्यांसोबत तुम्हाला डायरेक्ट कन्व्हर्सेशन करता येणार आहे. मित्रांनो, येणारा पॅटर्न हा वर्ष 2025 डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न आहे. या पॅटर्नला अनुसरून बऱ्यापैकी विद्यार्थ्यांच्या मनात बरेचसे असे वेगवेगळे प्रश्न आहेत की सर, आता डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न होतोय, तर मग UPSCला हा पॅटर्न तर ऑलरेडी होता. तर मित्रांनो, आपण अधिकारी वर्ग पण असाच बोलवला आहे जो यापूर्वी UPSC क्रॅक करून ऑफिसर झालेला आहे. सो तिन्ही अधिकाऱ्यांचा जर तुम्ही विचार कराल तर रवी कपूर सर 3 वेळेस UPSC क्रॅक केलेले आहेत. स्वतः सर IRS होते. त्यानंतर अजय खर्डे सर जो सध्या सर्विंग ऑफिसर आहेत, ॲज अ चीफ गेस्ट म्हणून ते आपल्याला या ठिकाणी आज उपस्थित झालेले आहेत. सो आणि समाधान महाजन सरांचा तर काय वेगळा परिचय करून द्यायची गरजच नाही आहे. समाधान महाजन सरांशिवाय तर कोणीच व्यक्ती हा ऑफिसर बनू शकत नाही. आधुनिक भारताचा इतिहास या पुस्तकाचे लेखक स्वतः समाधान सर सुद्धा क्लासून ऑफिसर्स आहेत. सो तिन्ही अधिकाऱ्यांचं आपण सर्वांनी टाळ्यांच्या गजरामध्ये एकदम मनपूर्वक स्वागत करूया. सर्वप्रथम वैभवराव सरांना मी विनंती करतो. वैभवराव सरांनी आपले रवी कपूर सर आहेत, रवी कपूर सरांचं स्वागत करावं प्लीज. थँक्यू. देन सुधीर बोडके सरांना मी विनंती करतो की सुधीर सरांनी अजय खर्डे सरांचं स्वागत करावं. यानंतर मकरंद आंबटकर सर आहेत, मकरंद आंबटकर सर समाधान महाजन सरांचं स्वागत करतील. सो आता जो आपला मूळ मुद्दा येतोय तो म्हणजे अधिकाऱ्यांसोबत चर्चा. सो मी काही जास्त वेळ घेत नाही, लगेच रवी कपूर सरांना इन्व्हाइट करतो की रवी कपूर सर या आणि आमच्या विद्यार्थ्यांना 2025 डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्नबद्दल तसेच या पुढे कोणकोणचे आव्हानं असणार आहेत, कशा पद्धतीने आपल्याला स्ट्रॅटेजी बिल्डअप करणं गरजेचं आहे यावर मार्गदर्शन करतील. थँक्यू. थँक्यू रितेश सर, और बहुत स्वागत सब स्टूडेंट्स का. बहुत अच्छा हुआ कि आज स्टूडेंट्स के साथ डायरेक्ट बात करने को मिली और बहुत सारी चीज़ें समझ में आईं. और ये तो जितने भी मुद्दे हैं 2025-24 ये तो एक साइड है. असली मुद्दा जो मुझे ये लग रहा है स्टूडेंट्स के साथ बात करके अजय सर, वो ये है कि कॉन्फिडेंस नहीं है उनको. डरते हैं, उनको लगता है कि हमसे होगा नहीं होगा. दिस इज़ द कॉमन थिंग. अगर गलत बोल रहा हूँ तो आप मुझे बता सकते हैं, यू कैन स्टॉप मी नाउ. बट असली प्रॉब्लम तो मुझे ये लग रही है कि स्टूडेंट्स को कॉन्फिडेंस नहीं है, सेल्फ कॉन्फिडेंस का डाउट है और डर, फियर. आई फील फियर इन स्टूडेंट्स व्हेन दे टॉक, दे लैक सेल्फ कॉन्फिडेंस. अंदर से एक विश्वास होता है कि मेरे सामने चैलेंज है, अब मेरे लिए प्रॉब्लम ये है कि मैं इसको करूं कैसे सॉल्व. मेरे सामने पहाड़ है, मैं इसको चढ़ूं कैसे. मैं चढ़ूं तो मुझे कितनी पानी की बोतल चाहिए, जूते अच्छे चाहिए, मेरे को कोई रास्ता बताने के लिए चाहिए. बट मुझे ये पता है कि मुझे चढ़ना है, ये सबको पता है. बट चढ़ने की स्टार्टिंग में ही बहुत घबराहट होती है, बहुत डर लगता है, सेल्फ कॉन्फिडेंस की कमी होती है. तो मैं आपको कुछ चीज़ें प्रूव करना चाहूँगा. आई वॉन्ट टू से समथिंग. मैं यहाँ पे आज इस साइड पे होके ये सब बातें नहीं करना चाह रहा. मैं आपको कुछ चीज़ें दिखाना चाह रहा हूँ. मेरी जो स्टार्टिंग थी लाइफ की, बहुत ही एवरेज, बहुत ही मीडियोकर. मेरे कॉलेज की फोटो, ये तब की फोटो है जब मैं आपकी उम्र का था. आई वॉज योर एज. और आप तो चलो फिर भी इतने मोटिवेटेड हो कि आप सेमिनार पर आके बातें सुनते हो, चार चीजें सीखने की कोशिश करते हो. आई वॉज लॉस्ट. मुझे नहीं पता था क्या करना है लाइफ में, और मुझे ये भी नहीं पता था कि कुछ करना भी होता है कि नहीं. आई वॉज एवरेज, मीडियोकर. कभी बहुत अच्छे स्कूल में ना मार्क्स आए, ना मैंने कोई बहुत चमत्कार करे, ना मैंने अपने पेरेंट्स को बहुत ज्यादा कुछ खुश होने के कारण दिए. और मैंने ज्यादातर तो उनको तंग ही किया शायद. तो ये एक्चुअल फोटो है मेरी. ये जैसी शक्ल पे एक्सप्रेशन है वो एक्चुअल सच्ची है उस टाइम मेरी लाइफ का. तो थोड़ा सा आगे बढ़ते हैं, देखते हैं फिर आगे क्या होता है. फिर देन समथिंग चेंज्ड इज दैट आई फाउंड पैशन. बॉडी बिल्डिंग टाइप ऑफ पैशन. पैशन अलग अलग टाइप के होते हैं. म्यूजिक भी हो सकता है, एकेडमिक्स भी हो सकता है.
पॉइंट ये है कि जो पैशन अपने हाथ लग जाता है ना गलती से भी, तो उसके बाद सब कुछ चेंज कर देता है वो। एक विक्ट्री चाहिए होती है, एक सक्सेस चाहिए होता है, एक बार आपको समझ में आ जाए ये पॉजिटिव साइकिल बन रही है, और फिर आपको वो बार बार चाहिए होती है, यू वॉन्ट इट अगेन एंड अगेन। और ये जो स्पोर्ट था इसने बेसिकली मुझे ये सिखाया कि अगर आप चाहो और बहुत ज्यादा मोटिवेटेड हो, अगर चाहिए ही आपको कोई चीज चाहिए, आप समझ रहे हो मुझे करना चाहिए ये चीज होती है, मुझे चाहिए एक अलग चीज होती है, अगर वो चाहिए तो उस चीज के आगे कोई भी चीज नहीं टिक पाती। मतलब आपका खुद का जो शरीर है वो भी चेंज करा जा सकता है, इस लेवल तक चेंज करा सकता है जो आप देख रहे हो। तो ऑब्वियसली जो क्वेश्चन बनता है वो ये है कि अगर आप शरीर को चेंज कर सकते हो, ठीक है आपने वो कर दिया, आई वन मैनी कॉम्पिटिशन, मैनी चैंपियनशिप्स, ये सब मैंने करा और मैं इसको बार बार कर पाया, एक सक्सेस, दो सक्सेस, तीन सक्सेस, तो मुझे समझ में आ गया कि चक्कर क्या है, ये हो कैसे रहा है, अगर ये इसमें हो रहा है तो क्या ये पढ़ाई में हो सकता है, नेक्स्ट क्वेश्चन ये बनता है। बट उस टाइम पर जब मैं ये सब कर रहा था तब भी मेरा पढ़ाई की तरफ कोई इंटरेस्ट नहीं था, कोई मतलब नहीं था मुझे पढ़ाई से, एमपीएससी यूपीएससी मुझे पता भी नहीं था, आईएएस और आईपीएस होता क्या है, मैं झूठ नहीं बोल रहा सच बता रहा हूँ। और आई एम आई थिंक दिस 22-23 साल की उम्र मेरी हो गई थी। आगे बढ़ते हैं और हाँ, फिर कुछ तो शायद किस्मत होती है, कुछ शायद लाइफ का अपना प्लान होता है, डेस्टिनी। आप लोग डेस्टिनी में बिलीव करते हो? डेस्टिनी होती है कुछ, कुछ किसी ने एक्चुअली में लिखा हुआ है कहीं पे कि आपके साथ क्या होगा और वही हो जाएगा, आपको लगता है, आपको डर नहीं लगता है इस थॉट से, कुछ उल्टा सीधा लिख दिया हो तो? एनीवे, और डेस्टिनी में एक्चुअली उल्टा सीधा होता नहीं है, हमेशा ठीक ही लिखा होता है उसमें। तो मेरी डेस्टिनी में कुछ लिखा था, मुझे नहीं पता क्या लिखा था, बट जो मैंने बहुत पैशनेटली किया था बॉडी बिल्डिंग वगैरह, वो बंद हो गई एक दिन, ऑल ऑफ अ सडन स्टॉप्ड बिकॉज ऑफ एन एक्सीडेंट। ये एक्सीडेंट हुआ, एक इंजरी हुई, एक चोट लगी, और उस चोट की वजह से स्पोर्ट्स का जो करियर का ऑप्शन है वो हो गया बंद। वन फाइन डे सुबह तक था, शाम को खत्म हो गया था, इतना फास्ट हुआ ये। और जब ये हुआ तो मुझे रियलाइज हुआ कि अब तो बात नहीं बनेगी, अब तो करना पड़ेगा, अब पैसे वैसे का भी कुछ इंतजाम करना पड़ेगा, कौन देगा पैसे, मतलब आई एम ऑलरेडी 22-23 साल का मैं हो चुका हूँ। तो अब सवाल ये पैदा होता है कि करूँ तो करूँ क्या, व्हाट डू यू डू, सारी जिंदगी अगर आपने बॉडी बिल्डिंग करी है तो आप क्या करोगे, आप जिम में ट्रेनर बन जाओगे, यू कैन बिकम अ ट्रेनर, आप जिम खोल सकते हो, बट जिम खोलने के भी पैसे नहीं थे उस टाइम। तो जिम के ट्रेनर बनने की बेस्ट केस सिनेरियो थी, बेस्ट केस सिनेरियो, उस आदमी को इसको देख के आप उस वक्त बोलते थे कि ये जिम का ट्रेनर बनेगा, बस दैट इज ऑल। आई अगेन दिस इज 22 साल का मैं हो चुका हूँ, यूपीएससी नहीं, 20 साल का यूपीएससी के लिए एलिजिबल, बट मुझे यूपीएससी का फुल फॉर्म भी नहीं पता है इस स्टेज पे। फिर मुझे ये इंजरी होती है, इस इंजरी ने, ये इंजरी कुछ इस टाइप की होती है कि मुझे डॉक्टर बोल देते हैं कि 21 दिन तक आप बिस्तर से हिल नहीं सकते, आपको बिस्तर पे फ्लैट लेटना है, यू कैन नॉट गेट अप, गेट अप करोगे तो आपका वो इंजरी जो है वो खुल जाएगा और ब्लीडिंग स्टार्ट हो जाएगी, तो यू कैन नॉट गेट अप। अब मुझे बहुत ही हाइपर रेस्टलेस टाइप का और एनर्जी वाला एक इंसान, अगर उसको 21 दिन लेटा दो तो या तो पागल हो जाएगा या वो फिर कुछ और ही अच्छा कुछ कर देगा। तो मैं पहले पागल हुआ, फिर मैंने कुछ अच्छा करा। तो मैं पागल इसलिए हुआ क्योंकि मुझे रियलाइज हुआ कि ये तो नहीं चलेगा, स्पोर्ट्स इज नॉट एन ऑप्शन फॉर मी नाउ, तो क्या करोगे, जिंदगी भर पढ़ाई करी नहीं है और आता वाता कुछ है नहीं, कंप्यूटर साइंस इंजीनियरिंग करी है बट पता कुछ है नहीं, तो इस टाइप का इंसान कुछ करता ही नहीं, तो फिर वो यूपीएससी करता है, वो यूपीएससी में कोई बार नहीं होता एंट्री का। बट फिर मैंने यूपीएससी ऐसे नहीं करा, मैं इस टाइम तक सक्सेस को टेस्ट कर चुका था स्पोर्ट्स में, आई हैड टेस्टेड द सक्सेस, मुझे पता था कि ये ऐसे साइकिल चलती है और अगर इस लेवल तक शरीर चेंज करा सकता है, बॉडी बिल्डिंग इज वेरी डिफिकल्ट, उसमें पानी तक पीना बंद करना पड़ता है इनमें, अगर पता नहीं किसी ने करी हो तो पता चले उसको, कॉम्पिटिशन लेवल पे पानी तक पीना बंद हो जाता है, खाना तो भूल जाओ आप, नॉर्मल खाना तो मिलता ही नहीं है आपको, रोटी एक साल रोटी चावल भी का टेस्ट भूल जाते हो आप एक लेवल पर, बिल्कुल प्रॉपर कॉम्पिटिटिव बॉडी बिल्डिंग की मैं बात कर रहा हूँ, वो जिम वाली बात नहीं कर रहा हूँ। ये सब होने के बाद आई रियलाइज कि ये सब नहीं हो सकता, बॉडी बिल्डिंग नहीं हो सकती, यूपीएससी करना। अब यूपीएससी जब मैंने करा तो मैंने सेल्फ बिलीव का प्रॉब्लम नहीं था मुझे, क्योंकि वो प्रॉब्लम सॉल्व हो गई थी पहले,
क्लियर हो गया था कि कुछ भी किया जा सकता है, बट मेरे आसपास वालों को ये क्लियर नहीं था। उनको अभी भी यही लगता था कि बहुत अच्छी कोई ट्रैक रिकॉर्ड होगी तो कुछ बनेगा, बिना ट्रैक रिकॉर्ड के ऐसे थोड़ी ना कुछ भी कर लेता है। बट दिस इज व्हाट आई हैड लर्नड, ऐसा कोई काम नहीं है जो नहीं हो सकता, कोई काम नहीं है ऐसा जो हम नहीं कर सकते, खासकर अगर वो चाहिए हो तो। और मुझे इस वक्त यूपीएससी चाहिए था, चाहिए था मतलब सच में चाहिए था, एक्चुअली ऐसे नहीं कि एम्बिशन, चाहिए था क्योंकि क्या करूंगा नहीं तो, आई वॉज लॉस्ट, आई वॉज गॉन, आई वो बेस्ट केस सिनेरियो जिम ट्रेनर एंड वर्स्ट, एंड उसके बाद मतलब कुछ था ही नहीं। तो फिर मैंने सोचा अब अगर ये सिचुएशन आई गई है तो लेट मी चूज द मोस्ट डिफिकल्ट थिंग पॉसिबल। मुझे ये पता था कि यूपीएससी क्लियर करने के बाद कुछ अच्छा हो जाता है और आपको, आप कुछ बन जाते हो, ये नहीं पता था एग्जैक्टली क्या बनते हो, बट कुछ बन जाते हो और सब लोग आपको बड़ी तारीफ करते हैं, यू बिकम समबडी। ठीक है, यही चाहिए भी आज की डेट में, करेंट रिक्वायरमेंट यही है, इस ये सोच के मैं यूपीएससी में घुसा। बट मैं वहाँ पर फिर ऐसे वैसे एफर्ट नहीं, बहुत सीरियस फनेटिक एफर्ट्स डाले गए उसमें। मैं गया कोचिंग इंस्टीट्यूट्स में, कोचिंग इंस्टीट्यूट्स में आप इमेजिन करिए ऐसा सही क्लासरूम होता है, सही क्लासरूम में मैं गया और बॉडी बिल्डर एक चल के आ रहा है कोचिंग इंस्टीट्यूट में, सब लोग सीरियस टाइप के लोग बैठे हैं वहाँ पे, पाँच पाँच छः छः अटैम्प्ट दे के, और एक बॉडी बिल्डर चल के आ रहा है। और कभी कभार कोचिंग इंस्टीट्यूट में वो बोलते हैं कि भाई इंट्रोड्यूस करो खुद को, स्टार्टिंग में इंट्रोडक्शन हुआ, कोई मेरे साथ में कह रहा है कि मैं IIT से हूँ, कोई कह रहा है मैं IIM से हूँ, कोई कह रहा है मैं AIIMS से हूँ, मैं यहाँ पर जिम से। तो सच था वहाँ पर उस वक्त, मुझे याद है कोचिंग इंस्टीट्यूट में नोट्स लिखते थे लोग, डिक्टेशन लिखते थे, नोट लिखते थे, मैं इधर देखता था उधर देखता था, और मैं देखता था कि ये लिख रहे हैं एक से एक लोग, मतलब राइटिंग भी बढ़िया है, नोट भी हैं, पता नहीं समझ में क्या आ रहा है इन लोगों को जो लिखी जा रहे हैं, और मेरी कॉपी खाली होती थी। ये कोचिंग इंस्टीट्यूट की सिचुएशन है। इस सिचुएशन के 12 महीने के बाद मेरा नाम लिस्ट में था, ये इसलिए था क्योंकि मैंने और कुछ नहीं किया उस टाइम पर, आई वॉज फनेटिक, आई वॉज ऑब्सेस्ड, और मैंने ठान ली थी कि ये होगा। यही मैं आपको बताना चाह रहा हूँ, मेरा पॉइंट यही है सारा का सारा, मैंने एक पॉइंट पे डिसाइड कर लिया था कि ये हो रहा है, ये कैसे हो रहा है मुझे नहीं पता है बट ये हो रहा है। और उसके बाद सारा का सारा प्रोसेस वॉज वर्किंग बैकवर्ड्स, ये एग्जैक्टली अच्छा, अगर ये हो रहा है और मेरा यूपीएससी में एक्चुअली में सिलेक्शन होगा, हो रहा है और ये मेरी डेस्टिनी है, तो अभी आज की डेट में मेरे को क्या करना है, कल क्या करना है, परसों क्या करना है, और अगले हफ्ते क्या करना पड़ेगा, वो सब मैं फिर करता चला गया। बट इस चीज पर विश्वास नहीं होता मेरा कि ये हो रहा है। मैंने एक्सरसाइज छोड़ दी, बॉडी बिल्डिंग खत्म हो गई, सारा का सारा मसल वगैरह सब खत्म हो गया, मैं लगा रहा इसमें। मैं सिर्फ भागता था शाम को, और भागते वक्त सिर्फ विजुअलाइज करता रहता था कि ये हो रहा है, ये हो रहा है, बार बार अजीब अजीब सिनेरियोस, वर्दी पहन रहा हूँ, जा रहा हूँ, कर रहा हूँ, लोगों से मिल रहा हूँ, मेरा ऑफिस होगा, मेरे नाम के आगे IRS IPS IAS लिखेगा, ये थॉट्स कॉन्स्टेंटली मैं चर्न करता रहता था। और मैं ये कॉन्शियसली नहीं कर रहा था, मैं ऑटोमेटिकली हो रहा था, ये मुझे बस चाहिए था, मैंने आपको बताया ना, चाहिए था बस, वो चाहिए था और वो हो गया प्रिडिक्टेबली। ये अभी नहीं, ये कम से कम 4-5 बारी लाइफ में हो चुका है मेरे साथ, चाहिए था पीछे पड़ गए, हो गया, बॉडी बिल्डिंग में हुआ, यूपीएससी में हुआ, यूपीएससी के अंदर भी जब जॉब में गया तब भी 2-3 बारी ऐसी सिचुएशन आई कि करना था तो कर दिया और हो गया, फिर डिसाइड करा कि अब नहीं करना है IAS, अब टैक्सेशन हो गया, अब कुछ और चाहिए, तो वो भी हो गया, अब मैं कुछ और करने लगा हूं, अब ये भी मैं कर दूंगा, करके ही छोड़ूंगा। दिस इज नॉट समथिंग बिकॉज आई एम स्पेशल, इट्स जस्ट अ फॉर्मूला सा है, एक मेंटल फॉर्मूला है ये एक, इफ अगर घुस गया ये अंदर तो ऐसे ही चलेगा फिर आपका भी सिस्टम। मैं बहुत ज्यादा आप नहीं बोलूंगा, ये मेरी स्टोरी है, एग्जैक्टली फैक्चुअली करेक्ट है। इसके आगे आपको अजय सर बताएंगे और अजय सर अपने इनसाइट बताएंगे। अगर आपको ये थोड़ी इंस्पिरेशन लग रही है तो आप अजय सर की स्टोरी सुनके तो यू विल बी फ्लोर्ड, मतलब ही हैज कम फ्रॉम अ प्लेस आई डोंट नो, आई विल जस्ट लेट हिम स्पीक फॉर हिमसेल्फ। सर प्लीज, इट्स ऑल योर्स। थैंक यू रवि सर। अवैध नहीं था समाधान सर से पहले मैं यहाँ पे आ जाऊंगा, पहले मुझे समाधान सर को सुनना था, रवि सर को सुनना था, उसके बाद बोलता तो और अच्छा रहता था, बिकॉज रवि सर मेरे सर्विस में सीनियर है आणि समाधान सर माझे सर्विसचे गुरु आहेत। ऍक्च्युअली मी सिव्हिल सर्व्हिसेस जी की क्लिअर केलेली आहे यूपीएससी, त्याच्यामध्ये एक फ्रेंड म्हणून, क्लोज फ्रेंड समाधान सर माझ्यासोबत जोडले गेले, त्यामुळे मी पुढं एक स्ट्रीमलाईन झालो। आणि जे म्हणतात ना, जसं रवी सर बोलले की एक सक्सेस मिळाल्यानंतर आयुष्यामध्ये सक्सेसची
हे लागून जाते बघा. त्यांच्यासोबत जोडलं गेल्यानंतर मी गडचिरोलीला होतो प्राय, तिथं पोलीस डिपार्टमेंटमध्ये होतो मी ॲज अ पोलीस सब इन्स्पेक्टर. तिथं मला न्यूजपेपर भेटायचं नाही. करंट अफेअरसाठी मी रिलायन्सचा डिश घेतला होता, वरती छतवर लावला होता. त्याला लाईट असेल तर चालेल, आठवड्यातनं 3 दिवस असे जायचे की लाईटच नसायची. फोनवर बोलण्यासाठी बांबूला मोबाईल बांधावा लागायचा, बांबूवर पकडायचं, त्याला हेडफोन असतो इयरफोन वायर जोडायची आणि मग ते असं लावायचं, असं ट्रॅक करायचं मोबाईल. अशा पद्धतीने अशा दिवसातनं एखाद्या चुकून नेटवर्क आलं तर आलं, बांधून ठेवावं लागायचं, कांड्या दिसत आहे का बघायचं. नोकियाचा मोबाईल होता तो, एखादी कांडी आली का डायल करून बघायचं. अशा पद्धतीने मी बोलायचो यांच्याशी. आणि पुस्तकं ऑर्डर केली तर महिन्याभरात पुस्तक पोचायचं माझ्याकडे. कोणाला तरी मित्राला सांगायचं बाबा आधुनिक भारताचे इतिहास पाठवून दे ग्रोवरचं, किंवा एखादं पुस्तक मागवलं तर मग ते नागपूर किंवा पुणे किंवा औरंगाबाद कुठून तरी ते गडचिरोलीला पोचायचं. गडचिरोलीला माझे एक मित्र होते धीरज म्हणून आणि दुसरे एक चन्नावार म्हणून होते, त्यांच्या घरी पोचायचं पुस्तक. ते गडचिरोलीला यायचे, बसमध्ये पुस्तक ठेवायचे, बस माझ्याकडे पोचायची, मग पुस्तक पोचायचं. मॅगझिन 6 महिन्यातनं एकदा विकत घ्यायचं मी. मी 12 महिन्याचे पैसे त्या मॅगझिनवाल्याला देऊन टाकायचो गडचिरोलीला. मी गडचिरोलीत गेल्यामुळे क्रॉनिकल मॅगझिन गडचिरोलीत यायला सुरुवात झाली. त्याला पैसे देऊन टाकायचो मला, हे 12 महिन्याचे ॲडव्हान्स पैसे मी जेव्हा येईल तेव्हा मला एकत्र देऊन टाकायचं. दर महिन्याचं मॅगझिन तो माझ्यासाठी लावून ठेवायचा, मी जायचो उचलून आणायचो. अशा पद्धतीचं प्रिपरेशन माझं तिथं होतं. आणि मी तिथं प्रिपरेशन करताना सिव्हिल सर्व्हिसेस जी UPSC जी परीक्षा आहे, पूर्व परीक्षा, ती 2010 क्वालिफाय केलेली आहे. त्याच्यात समाधान सरांचा मोठा हात आहे. तर माझी स्टोरी, माझं पुस्तक पण आहे अजय म्हणून मी लिहिलेलं आहे, ते त्याच्यावरचं कव्हर फोटो आहे. पुस्तकाचे लेखक आय डोंट नो यांनी काय बनवलेलं आहे ॲक्च्युली, बट त्याच्यात माझी पूर्ण स्टोरी आहे. आज इथं आपण जे विद्यार्थी जमलेले आहेत त्यांना 2024-25 MPSC आणि UPSC किंवा डिस्क्रिप्टिव्ह मेथडमध्ये कसं चालायचं, याला कसं टॅकल करायचं याच्यावर सेशन आहे. पण तू रवी सरांनी सांगितलं की ते करण्याआधी विद्यार्थ्यांना मोटिवेशनची जास्त गरज आहे. ॲक्च्युली विद्यार्थी गोंधळात आहेत की नेमकं आम्ही कसं सुरुवात करू, काय करू. आणि नेहमीच आपण पाहतो की महाराष्ट्र जो आहे तो नेहमीच ऑब्जेक्टिव्हवर जास्त फोकस करत असतो. डिस्क्रिप्टिव्हवर यासाठी फोकस नाही की ते कल्चर आपल्याकडे अजून जसं पाहिजे तसं आलेलं नाही. UP बिहार असेल किंवा नॉर्थ इंडिया असेल, साऊथ इंडिया असेल, इकडच्या विद्यार्थ्यांचा कल डिस्क्रिप्टिव्हकडे जास्त असतो आणि ऑब्जेक्टिव्हकडे कमी. आपला अभ्यासक्रम जो आहे महाराष्ट्राचा पाठ्यक्रम स्टेट बोर्डचा, त्याचाही मॅक्झिमम कंटेंट जो आहे तो ऑब्जेक्टिव्ह टाईप होता. त्यामुळं आपण अभ्यास करताना फक्त मुद्दे लक्षात ठेवायचे, सनावड्या म्हणा, एखाद्या व्यक्तीची नावं, ठिकाणाची नावं, घटना कधी घडली, यासारखी ती सवय आपल्याला अभ्यास करताना लागलेली. एका वाक्यामध्ये उत्तर, जोड्या लावा, या प्रकारचं जे आपला अभ्यासक्रम आहे. पण हळूहळू NCERTच्या धर्तीवर स्टेट बोर्डने सुद्धा पूर्ण पुस्तकं जी आहेत त्याच्यावर मराठीमध्ये ट्रान्सलेट करून स्टेट बोर्डने सुद्धा NCERT पॅटर्न आता मागच्या 2-3 वर्षापासून आणलेला आहे. मीन्स आता रिक्वायरमेंट जी आहे ती डिस्क्रिप्टिव्हची आहे, म्हणजे कन्सेप्ट विद्यार्थ्यांची जी एक आकलन क्षमता जी आहे ती तयार झाली पाहिजे, हा मूळ हेतू आहे. जसं पूर्वपरीक्षा आहे, मी मागे एका व्हिडिओमध्ये पण सांगितलं की पूर्वपरीक्षेमध्ये आता आपण 2 प्रकारचे पेपर बघत असतो, GS1 GS2 GS2 म्हणजे CSAT, GS1 म्हणजे कलाशाखा घटक. याच्यात कलाशाखा आणि विश्लेषणात्मक एक प्रकारे आपण अंकगणित बुद्धिमापन चाचणी रिझनिंग हे जे आहे ॲनालिटिकल असतं आणि कलाशाखा घटक जे आहे ते एक आर्ट असतं, म्हणजे जे इतिहास भूगोल राज्यशास्त्र किंवा याच्याशी संबंधित असतं. तर आपला जो ब्रेन असतो, ब्रेनला राईट आणि पार्ट असतात, त्याच्यातला राईट ब्रेन जो आहे तो आर्ट्सशी रिलेटेड ॲक्टिवेट असतो आणि लेफ्ट ब्रेन असतो तो ॲनालिटिकल असतो. तर आपले जो ब्रेनची साईड आहे, समजून घ्या एखाद्याला ॲनालिटिकल मॅथ किंवा रिझनिंगमध्ये इंटरेस्ट नसेल तर तो ज्या याचा अभ्यास करेल CSATचा, तर तो त्या लेवलचा जो ब्रेन आहे म्हणजे लेफ्ट ब्रेन आहे तो अपग्रेड होईल. ज्याला आर्टमध्ये तो थोडासा वीक असेल त्याचा राईट साईडचा ब्रेन हे स्टडी केल्यानंतर एक लेवलला येईल आणि त्यांची जी बुद्धिमत्ता आहे, एक आकलन क्षमता आहे ती इक्वल होईल. हा पूर्वपरीक्षेचा झाला पार्ट, ज्याच्याने तुमची आकलन क्षमता, विश्लेषणात्मक क्षमता आणि विषयांची आवड ह्या 3 गोष्टी पूर्वपरीक्षेमध्ये तुमच्या तयार होत असतात. म्हणून पूर्वपरीक्षा ही फक्त क्वालिफाईंग परीक्षा म्हणून म्हटली जाते.
मग आपण मुख्य परीक्षेकडे येतो. मुख्य परीक्षेमध्ये आतापर्यंत ऑब्जेक्टिव्ह होतं, डिस्क्रिप्टिव्ह मध्ये आपण ज्यावेळेस जातो एक ऑप्शनल सब्जेक्ट असतो, याला आपण म्हणतो की ऑप्शनलची जी अभ्यासाची पातळी आहे ती अबव डिग्री असली पाहिजे, बिलो पोस्ट पीजी असली पाहिजे, म्हणजेच ऑनर डिग्री. GS1 हा आर्ट्सशी जोडलेला विषय असेल, ज्याच्यामध्ये इतिहास, भूगोल आणि समाजशास्त्र ह्या विषयाची त्याच्यामध्ये सांगड असेल. GS2 हा आपली जी भारताची जी राज्य व्यवस्था आहे, प्रशासन व्यवस्था आहे आणि आंतरराष्ट्रीय संबंध वगैरे आहेत याच्याशी जोडलेला असेल. म्हणजे तुम्ही एक ऍडमिनिस्ट्रेटिव्ह ऑफिसर होणार आहात आणि तुम्हाला जर ऍडमिनिस्ट्रेटिव्ह ऑफिसर व्हायचे तर आपण कोणत्या आधारावर चालतो, संविधान काय आहे, संविधानाशी जोडलेलं कामकाज कसं आपल्या देशाचं चालत असतं, राज्यांचं चालत असतं, जिल्हा परिषदांचं चालत असतं, त्यानंतर ऍडमिनिस्ट्रेशन मध्ये आपण ऍज ऍडमिनिस्ट्रेटिव्ह ऑफिसर म्हणून काय काम केले पाहिजेत, कशा प्रकारचे ऍडमिनिस्ट्रेटिव्ह रूल तयार झालेले आहेत, मग तो एक पब्लिक ऍडमिनिस्ट्रेशनचा विषय असतो. आणि आंतरराष्ट्रीय जर तुम्ही डिप्लोमॅटिक लेवलला गेला तर आंतरराष्ट्रीय संबंध कसे जपायचे, कोणकोणते इंटरनॅशनल ट्रीटीज इन्स्टिट्यूट आहेत ह्याच्याबद्दल तुमचं नॉलेज तयार झालं पाहिजे. GS3 झाला तुमचा इकॉनॉमिक्स आणि IT म्हणजेच विज्ञान तंत्रज्ञानाशी आणि करंट अफेअर्सशी जोडलेला विषय. याच्यामध्ये आपण कुठल्याही कंट्रीला आपण ऍडमिनिस्ट्रेटिव्ह लेवलला बघताना इकॉनॉमिकल लेवलला पण आपल्याला समजून घ्यावं लागतं, राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय अर्थव्यवस्था समजून घ्यावी लागते. त्याचबरोबर तुमचा जो दृष्टिकोन आहे तो कुठल्याही प्रकारचा बायस नसताना वैज्ञानिक दृष्टिकोन तुमच्यामध्ये तयार झाला पाहिजे. म्हणून विज्ञानाची प्रगती ही आपल्या मानवजातीच्या प्रगतीसाठी कशी उपयोगी पडते आणि तुमच्यामध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन तयार झाला पाहिजे, ह्या गोष्टी तयार व्हाव्या म्हणून. आणि करंट अफेअर म्हणजे आजूबाजूला ज्या घटना घडत आहेत, ज्या आपल्या प्रशासनाशी संबंधित आहे, राज्याशी संबंधित आहे, राष्ट्राशी संबंधित आहेत, त्या कोणकोणत्या घटना महत्वाच्या आहेत, त्यांची डेव्हलपमेंट काय झालेली आहे, म्हणजे तुम्ही एखादी पॉलिसी तयार करताना त्याचा कसा वापर करून घ्याला, तिसऱ्या पेपरमध्ये असतो. आणि सगळ्यात महत्वाचा पेपर आहे इथिक्स, चौथा पेपर, ज्या पेपरमध्ये तुम्हाला ऍज अ ऑफिसर, ऍज अ ह्युमन बिईंग, ऍज अ गुड ह्युमन कसं तुम्हाला तयार व्हायचंय हे त्याच्यातनं तयार होत असतं. परीक्षा देणं म्हणजे परीक्षेला उत्तर देऊन पास होणं नाही. इतिहास पण बघितलाय, भूगोल पण बघितलाय, परंतु ज्यावेळेस आपण संविधान बघतो त्यावेळेस आपल्याला समजतं की संविधान जो आहे तो आपल्याला एक मोठा मार्गदर्शक आहे आपलं कार्य करताना, की संविधानामध्ये ज्या तरतुदी आहेत त्याच्यावर आधारित इतर कायदे आणि नियम बनलेले आहेत, त्याच्यावर आधारित आपला देश चालतं. तर आपलं पहिलं काय कर्तव्य असेल की मी काही झालं तरी संविधानातल्या ज्या तरतुदी आहेत, संविधानामध्ये जी कलम आहेत त्यांना मी डावलणार नाही. म्हणजे बिलकुल मिडल पाथ आहे ती, की संविधान समोर ठेवून जर तुम्ही कुठल्याही प्रश्नाचं उत्तर लिहिलं तर त्याला 100% तुम्हाला स्कोर राहील. तुम्ही इंटरव्ह्यूला जाणार त्यावेळेस सुद्धा संविधानाला समोर ठेवून जर तुम्ही उत्तर लिहिलं, उत्तर दिलं तोंडी, तर तुम्हाला बिलकुल ते समोरचे सांगतील की याला UPSC MPSC समजलेली आहे. मला प्रश्न विचारला होता, मी ज्यावेळेस UPSC इंटरव्ह्यू साठी जात होतो, आम्ही 5 कॅन्डिडेट बसलो होतो, ज्याला आमचं एक पॅनल होतं, पुरुषोत्तम अग्रवाल सरांचं पॅनल होतं. आणि मग ऍज अ पोलीस ऑफिसर मी इंटरव्ह्यूला गेलो होतो, माझ्यासमोर बसल्यावर मी सांगितलं की मी आता इंटरव्ह्यूच्या पॅनल समोर जातोय ऍज अ ह्युमन राईट कमिशन मेंबर म्हणून जातोय, बिकॉज ओनली ह्युमन राईट कमिशन कॅन क्रिटिसाइज टू पोलीस डिपार्टमेंट. बरोबर आहे. आणि माझ्यात जर ह्युमन राईट कमिशनचा मेंबरच्या अँगलने जर विचार करायची क्षमता आली तर मी त्या पॅनलला चेस करू शकतो की त्यांना जे हवं त्या पद्धतीने उत्तर देऊ शकतो. माझ्यातला पोलीस मी बाहेर काढला, ह्युमन राईट कमिशनचा मेंबर बनलो, सगळ्यांना सांगितलं मी आता ह्युमन राईट कमिशनचा मेंबर बनून समोर चाललोय, आणि तिथे गेल्यावर त्यांना त्याच प्रकारचे प्रश्न विचारले की तुम्ही एखादा एक मुलगा मुलगी एखाद्या गार्डनमध्ये बसलेले आहेत, एकमेकाशी गप्पा मारतायत आणि त्यानंतर पोलीस त्यांना पकडून येत आहेत, त्याला काय म्हणतात? म्हटलं मोरल पोलिसिंग. हे बरोबर आहे का? म्हटलं चुकीचं आहे सर. का चुकीचं आहे? म्हटलं ते दोघं त्यांचे व्यक्ती स्वातंत्र्य आहे, त्यांना संविधानामध्ये व्यक्ती स्वातंत्र्य दिलेलं आहे, त्या आरामाने बोलू शकतात, गप्पा मारू शकतात, एकमेकांना खाऊ घालू शकतात, एकमेकांना पुष्पगुच्छ देऊ शकतात, दे कॅन लिव्ह ॲज दे रिक्वायर, त्यांच्या इच्छेप्रमाणे ते जगू शकतात, त्यांना पोलिसांनी मोरल पोलिसिंग करायची गरजच नाही. मग नेमकं केव्हा त्यांच्यावर पोलिसांचा रोल केव्हा सुरू होतो? ज्यावेळेस सार्वजनिक ठिकाणी अशा प्रकारचं उपद्रव किंवा त्यांचं वर्तन असं असेल की जे सार्वजनिक ठिकाणी अशोभनीय असेल, ज्यावेळेस त्यांनी एकमेकांना अजून जास्त लिंगन द्यायला सुरुवात केली किंवा एकमेकांना चुंबन घ्यायला सुरुवात केली, तेव्हा आमचा रोल सुरू होईल म्हटलं. म्हणून तो मग त्यांना लक्षात आलं की याने या पद्धतीने तयारी केलेली आहे. मला याच्यावर प्रश्न विचारला गेला, त्यावेळेस एन्काउंटर, फेक एन्काउंटरवर सुप्रीम कोर्टाचे निर्णय होते,
एन्काउंटर योग्य आहे का, कोणतं एन्काउंटर योग्य आहे, कोणतं एन्काउंटर योग्य नाही. जरी मी पोलिसांच्या विरोधात बोललो, परंतु मी ऍज अ संविधानातल्या ज्या तरतुदी आहेत किंवा सीआरपीसी मध्ये ज्या तरतुदी आहेत त्याच्यावर आधारित बोललो, त्यामुळे त्यांना बरं वाटलं, त्यांनी मला 170 आसपास मार्क्स दिले. तर मग ही या पद्धतीची डेव्हलपमेंट होत असते. दुसरं राहिलं मोटिवेशनचा विषय. तीन प्रकारचे माइंड असतात, कॉन्शियस माइंड, अनकॉन्शियस माइंड, सबकॉन्शियस माइंड. बरोबर आहे. कॉन्शियस माइंड म्हणजे बिलकुल नेहमी आपण सतर्क राहून विचार करतो, कॉन्शियसली विचार करतो. अनकॉन्शियस म्हणजे कॉन्शियसनेस नाही त्याच्यामध्ये, म्हणजे माणूस झोपेत असेल म्हणा, बरोबर, किंवा त्याला आपण शुद्धीवर नाही असं म्हणतो. एक आपण म्हणून त्याला मॅडनेस जे आहे त्याला सुद्धा आपण अनकॉन्शियसनेस म्हणू शकतो. त्याच्यात एखाद्याने मर्डर जरी करून टाकलं त्या सिच्युएशनमध्ये तरी माफ असतं. एखाद्या मनोरुग्ण व्यक्तीने, एखाद्या चांगल्या व्यक्तीला किंवा एखाद्याने खूप दारू पिलेल्या व्यक्तीने एखाद्या चांगल्या व्यक्तीला मारून टाकलं तो कोर्टामध्ये सुटून जाईल, कारण तो अनकॉन्शियस होऊन गेलेला आहे. पण सबकॉन्शियस माइंड जे असतं ना, ते जे आहे ते तुम्हाला बरोबर, तुम्हाला काय पाहिजे, तुमची डिझायर काय, तुमची इच्छा काय, त्या दिशेने घेऊन जात असतं. ज्यावेळेस तुम्ही आयडल बसलेला आहात, काहीच विचार नाही करत, तुमच्या डोक्यामध्ये अचानक असे विचार येतात की मी असा बसलेलो आहे, असा अधिकारी झालेलो आहे, अशा प्रकारचं, ते उगाच येत नाही, ते उगाच येत नाही. सबकॉन्शियस माइंड त्याचं चालत नाही. ते आपण ज्या गोष्टीसाठी डिझायर करत असतो, तुम्ही दोन गोष्टी आहे, एक तर पॉवर ऑफ सबकॉन्शियस माइंड म्हणून एक पुस्तक आहे, बरोबर आहे, त्याच्यामध्ये ह्या प्रकारची थेअरी दिली. आणि दुसरं शाहरुख खानचा चांगला डायलॉग आहे, जब आप पुरे दिल से किसी चीज, एखाद्या गोष्टी जर तुम्ही शोधायला लागलात, मिळवण्यासाठी प्रयत्न करत असाल तर पुरी कायनात ती मिळवून देण्यासाठी प्रयत्न करत असते. संधीचं एक मला एक स्टोरी आठवली, ती सांगतो तुम्हाला मी. स्टोरी नेहमी विद्यार्थ्यांना कोणती आवडते, जी प्रेमावर असते ती आवडते, लव्ह स्टोरी जास्त आवडतात. तशी एक लव्ह स्टोरी हिंदी में बताता हूं सर, की एक लड़का एक लड़की से बहुत प्यार करता था. लड़की ने बोला, मैं तुझसे शादी कर लूंगी, लेकिन मैं एक ही बात है कि मेरे पिताजी से जाके आप मेरा हाथ मांग लो वहां जाके. मैं तो मैं इसमें क्या बड़ी बात है, आपको पूछे तो आप हाँ कर देना, मैं आपके पापा के साथ पास जाता हूं. मग तो त्या मुलीच्या वडिलांकडे गेला, तिचा प्रियकर, आणि बोलला की मला तुमच्या मुलीवर माझं प्रेम आहे आणि मला ती खूप आवडते, मला लग्न करायचंय, मेरा आपकी बेटी के से मेरा प्यार हो रखा है और मुझे शादी करनी है, आप हां कर दीजिए. वडील 2 मिनिटं शांत झाले. ते म्हणे, यार पण मी तुला, ठीक आहे तुझी इच्छा आहे ना, करून घे लग्न, परंतु एक शर्त आहे, माझ्याकडे बैल आहेत, 3 बैल आहेत, 3 बैल पैकी कुठल्या एका बैलाची शेपूट तू पकडून दाखवून दे, बस तू शेपूट पकडली मी हा आहे, म्हणजे लग्न करून देईन. तू सकाळी उद्या सकाळी ये, मी गोठ्यातनं बैल काढेल, तुला जो वाटेल त्या बैलाची शेपूट पकड, किसी भी एक बैल की पूछ पकड के दिखा दे और तेरी शादी मेरी बेटी से कर दूंगा. तो म्हणा, एवढीशी गोष्ट आहे, काय विशेष आहे त्याच्यात, चल सकाळी येतो. सवरे पोच गया वहां पे, उनके बैल जिथे बांधले तिथे पोचला गोठ्याजवळ. मग वो लड़का बाहर खड़ा है, साहब मल के आने दो, पहले ही बैल की पूछ पकड़ लूंगा. पहला बैल आला तो एवढा जबरदस्त होता कि त्याला बघूनच तो गार पडला, नहीं बाबा या बैलाची शेपूट नहीं पकड़ू शकत, पहले बैल की पूछ नहीं पकड़ सकती, याला जाऊ द्या. मग दुसरा आता याच्यापेक्षा थोड़ा कमजोरच असेल. मग पहिला बैल बांधला त्या मुलीच्या वडिलांनी, दुसरा बैल काढला तो त्याच्यापेक्षा एकदम जबरदस्त दिपाडदान का, एकदम म्हणजे नुसतं त्याच्या असा शिंग फिरवलं तरी सुद्धा तो घाबरून गेला. आणि मग दुसरा बैल पण जाऊ दे, आता तिसऱ्याचा पर्याय नाही आपल्याकडे, लग्न जर करायचंय तर तिसऱ्या बैलाची शेपूट पकडल्याशिवाय पर्याय नाही, मग कितीही दा मजबूत असला तरी चालेल. आणि मग तो असा तयारीत होता, आता जान जाय या वचन जाय, बरोबर आहे. आणि ज्यावेळेस तिसरा बैल काढला तो बिचारा थोडासा बारीक वाटला त्याला, समोर आला त्यास मागे शेपूट पकडायला गेलं त्या बैलाला शेपूटच नाही, बरोबर, म्हणजे त्या बैलाला शेपूटच नाही. त्याने तिसऱ्या संधीपर्यंत त्याची संधी घालवली, आता नाही नंतर करेल, नंतर नाही नंतर करेल, शेवटी त्याला काय संधीच त्याला डावलून चालली गेली. पहिलेच बैलाची शेपूट पकडून घेतली असते, काम झालं असतं त्याचं. आपण असंच करतो आपल्या आयुष्यामध्ये,
एकदा आपल्याकडे अपॉर्च्युनिटी येते, जसं तुम्ही आता एखाद्या परीक्षेला बसला असाल, थोडी तयारी करायला लागलं, थोडा उघड वाटायला लागलं, नको भाऊ यावेळेस नको, पुढचा चान्स घेऊ पुढचा चान्स घेऊ, आणि अचानक तुमच्या आयुष्यामध्ये टर्निंग पॉईंट येऊन गेला, डिस्क्रिप्टिव्ह परीक्षा येऊन गेली, बरेचसे विद्यार्थी डिसअपॉइंट झाले की अरे करायचं काय असं. बाकी विद्यार्थी ग्रॅज्युएशन करताना विचार करत असतील मी हे करेल ते करेल, किंवा एखादा कंबाईन करतो, यूपीएससी करतो, एमपीएससी करतो, जे आपण शिफ्ट होत राहतो ना इकडून तिकडं, जम्पिंग करत राहतो, हे आपल्यासाठी सगळ्यात घातक असतं. म्हणून जम्पिंग करायचं नाही. एकदा स्टिक झालं, तुम्हाला एकदा डिसाईड केलं तर ते पार करून दाखवायचं. 10 वेळा 10 गोष्टी बदलत राहायच्या नाही. आणि सक्सेस रेशिओ बद्दल बरेचसे लोक बोलतात की सक्सेस रेशिओ कमी आहे परीक्षांमध्ये. बघा आता यूपीएससीने 1056 वॅकन्सी काढल्या आणि 10 लाख विद्यार्थ्यांनी फॉर्म भरले, तर जास्त लोकांनी फॉर्म भरले म्हणून यूपीएससी काही जागा वाढवून देईल का? बरोबर आहे ना. 1056 वॅकन्सी भरणार आहे, सक्सेस रेशिओ 100% आहे यूपीएससीचा, त्यांना जेवढे पाहिजे तेवढे भरले त्यांनी. तुम्ही 10 लाख भरताय, त्याच्यात तुम्ही 1056 मध्ये या, मग 10 लाखाचं 1056 सोबत तुम्ही जर सक्सेस रेशिओ काढणार तर 0.00 मध्ये जाईलच ते. वॅकन्सी ऑलरेडी माहिती आहे. बघा वॅकन्सीच्या प्रोपोर्शनेटमध्ये सक्सेस रेशिओ बघा, फॉर्म भरण्याच्या प्रोपोर्शनेटमध्ये नका बघा. वॅकन्सी कमी निघतायत याचा अर्थ काय आहे की तेवढ्याच भरायचे आहे त्यांना. तुम्ही जास्त विद्यार्थी स्पर्धेमध्ये आहात, 1056 निवडले गेले म्हणजे तुम्ही पण निवडले गेले असते. ह्या गोष्टीकडे लक्ष द्या. आणि अपॉर्च्युनिटी ह्या आपल्याला क्रिएट करायची असतात, वाट पाहायची नसते. म्हणून आयुष्यामध्ये तुमच्या समोर जे बेस्ट आहे, जे टफ आहे, त्याच्याकडे तुम्ही जास्त लक्ष द्या. तुम्ही इझी गोष्टींकडे लक्ष द्याल, कम्फर्ट झोनमध्ये राहायचा प्रयत्न करा, आयुष्यामध्ये यशस्वी होणार नाही. म्हणून तुमच्यासाठी जे टफ आहे त्याच्यावर फोकस करा. आपण अजून परत भेटतच राहू. आणि इथं जे काही या कार्यक्रमाचं आयोजन झालेलं आहे त्या आयोजनानंतर आपण रेग्युलर इथं तुम्हाला बरेचसे मार्गदर्शक भेटत राहतील, मार्गदर्शन करत राहतील. बोलण्यासारखं भरपूर, आम्हाला एवढी बोलायची सवय, एवढी बोलायची सवय, समोरचे कंटाळून जातील एवढी बोलायची सवय. आमच्या बोलण्यामध्ये एक फायदा आहे, करिअर गायडन्सवर बोलण्यामध्ये एक फायदा आहे, कमिटमेंट आमची नसते काहीच, वचनबद्ध आम्ही नसतो. जसं पॉलिटिकल स्पीच असते त्याच्यामध्ये सांगावं लागतं मी हे काम करून टाकेल, मी हे काम करून टाकेल, ढमक योजना करून देईल. इथे एक असतं की कमिटमेंट तुमच्याकडून घ्यायची असते आम्हाला. आम्ही बोलतो, तुम्ही कमिटमेंट करतात की या सरांनी जे सांगितलं त्याप्रमाणे मी हे बनवून दाखवेल. म्हणजे वचनबद्धता तुमच्याकडून अपेक्षित असते की तुम्ही जे ऐकण्यासाठी आलात ते तुम्हाला मिळालं आणि त्याप्रमाणे तुमच्या आयुष्यामध्ये तुम्ही टर्निंग पॉईंट म्हणून सक्सेसकडे जाणार. तर म्हणून आम्हाला बोलताना भीती वाटत नाही की आपण काहीतरी बोलून टाकू असं, फक्त तुमच्याकडनं अपेक्षा असते की तुम्ही या अशा प्रकारच्या मंचाचा जास्तीत जास्त फायदा घेतला पाहिजे, अशा प्लॅटफॉर्मचा फायदा घेतला पाहिजे आणि आपलं करिअर जे आहे ते एक टर्निंग पॉईंट समजायचं अशा कार्यक्रमाला आणि आपल्या करिअरला पॉझिटिव्हली पुढे न्यायचं आहे. माझं बोलणं लांबलं असेल परंतु गरज होती म्हणून मी बोललो. अजून भरपूर होतं बोलण्यासारखं, परंतु समाधान सर म्हणतील की माझं कामच नाही, मग आता मी निघतो, तर त्यांना आपण इथं आमंत्रित करू आणि माझे इथं बोलणं थांबवतो. धन्यवाद. थँक्यू सर. सो सरांनी ज्या पद्धतीने आपल्याला सांगितलं की आयुष्यामध्ये वेगवेगळ्या संधी येत जातात, फक्त ती आपल्याला ओळखता यायला पाहिजे. सो आजही मित्रांनो तुमच्या सगळ्यांसाठी ही एक संधी आहे, कारण ज्यांनी डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न मधून पोस्ट मिळवली आहे, ऍक्च्युली रवी कपूर सर आहेत जे लागोपाठ 3 वेळेस यूपीएससी क्रॅक केलेले सरांनी. अजय सरांचं तुम्हाला माहिती आहे की 2 वेळेस एमपीएससी, 2 वेळेस यूपीएससी. सो आपण तयारी करत असताना कुठल्या ठिकाणी आपल्याला फोकस करणं गरजेचं आहे हे जाणून घेऊया. वेलकम सर. गुड मॉर्निंग. अरे गुड मॉर्निंग बोलू ना पुढे. आता अजय सरांनी भरपूर काहीतरी सांगितलं आणि अगदी ते शेवटचं जे वाक्य बोललं ते पण माझं वाक्य त्यांनी सांगून टाकलं की बा मी इतकं काहीतरी बोललो की आता सरांना काही उरणार नाही राहायचं बोलण्यासारखं. तर मी ते बोलणारच होतो पण तेही त्यांनी बोलून टाकलं. ऍक्च्युली आम्ही खूप जुने मित्र आहोत, 10-15 वर्षापेक्षाही जास्त जुने. आम्ही दोघंही प्राथमिक शिक्षकच होतो. सरांनी त्यांचे अनुभव जे काही सांगितले ते खरं तर कमी सांगितले. त्यांचं अजय नावाचं एक आत्मकथन आहे, आत्मचरित्र आहे. म्हणजे जसं तुम्ही 12th फेल आता सगळ्यांना माहिती आहे कारण त्याच्यावर पिक्चर आला, तर हे अजय हे त्याच्याही पुढे जाणारं व्हर्जन आहे. आम्ही फक्त पिक्चरची वाट बघतोय सर, कधी डायरेक्टर आपण शोधूयात. तर खूप सुंदर पुस्तक आहे, एक वाचा तुम्ही, खूप छान. त्यांनी त्यांची जी स्टोरी सांगितली ती ऍक्च्युली त्यातल्या तुकड्या तुकड्यात सांगितली तुम्हाला. वेळ आणि एकूण सगळं त्यांना दिलेला जे काही टास्क होता त्या
अनुषंगाने त्यांनी त्यातलं बऱ्याच गोष्टी आपल्या पुढे शेअर केल्या. रवी सरांनी खूप चांगल्या हे सांगितलं, त्यांचे जे अनुभव आहेत ते सांगितले. ऍक्च्युली इकडे येण्यापूर्वी बरंच बाहेर माहित होतं की हा कार्यक्रम आहे, तर मला अनेक जणांचे मेसेजेस आणि फोन आले, सर तुम्ही इकडं आलात का, ते सोडलं का वगैरे वगैरे. तर समाधान महाजन हे नाव असं आहे की त्यांना कुठे सोडता आणि जोडता येत नाही, ते फक्त इतिहासाशी आणि विद्यार्थ्यांशीच रिलेटेड असतं. त्यामुळं आपलं आधुनिक भारताचा इतिहास हे पुस्तक जे आहे, या पुस्तकाने मला जे काही नाव आणि जी काही प्रसिद्धी दिली आहे ती खरं तर म्हणजे मी तुमच्या सगळ्यांचे आभार मानतो, सर्व विद्यार्थ्यांचे कायमच. आणि मला ही संधी असते जेव्हा केव्हा विद्यार्थी शी थेट मला संवाद साधता येतो त्या त्यावेळेस, कारण असा एकही दिवस माझा जात नाही की मला कधी फोन किंवा मेसेज किंवा कधी काही आलं नाही, की रोज महाराष्ट्रातून कुठे ना कुठे तरी संपर्कामध्ये मी असतो. आणि काय मुलांचे जे प्रश्न आहेत त्याच्यावर आपण चर्चा करणं विद्यार्थ्यांना अपेक्षित असतं की सरांनी मला हे सांगावं वगैरे. ठीक आहे, तर हा बऱ्याचदा जे फोन येतात ते मध्ये मध्ये मी मीटिंगला असतो आणि मुलांची अपेक्षा एकदम एक्साइटेड झाली, त्यांना ते कधी कधी काय करतात पुस्तकाच्या मागच्या बाजूला नंबर वगैरे असतो ना, तर ते सहज लावून बघतात की खरंच चालू आहे की नाही. उगच चुकी म्हणजे असं बोलून पण दाखवलं मला काय, सर चेक करत होतो नंबर चालू, अरे इतकं प्रेम नका. आणि बऱ्याचदा अपेक्षा अशी असते की बा इतिहासाचं पुस्तक लिहिलंय तर सरांना सगळे आकडेवारी वर सगळं व्यक्तिरिक्त्या पान नंबर सहित पाठ असते. आणि मग आपण सर काहीतरी जीएसटी वर आमचं सुरू असतं सेशन काहीतरी असं काहीतरी, आणि मध्येच फोन शक्यतो मी घेत नाही असं होत नाही, एखादीच वेळा ते राहून जातं, मेसेजला रिप्लाय मी कंटिन्यू करत असतो, फोन एखादी वेळा राहतो. पण आला आणि चुकून तो घेतला गेला तर ते इतकं स्पॉन्टेनियसली ते बोल सर 57 पेज नंबरवर दहाव्या ओळीमध्ये 87 तुम्ही 1987 वगैरे असं काहीतरी लिहिलंय आणि त्याच्याऐवजी तो 1847 वगैरे असं काहीतरी पाहिजे, तर म्हटलं मला बघू दे पहिले काय आहे आणि मग मी तुला शांततेत कॉल करतो. म्हणजे ती एक्साइटमेंट ते प्रेम असतं, ऍक्च्युली मी ते नाव ठेवत नाही, की ही अपेक्षा असते आणि ही अटॅचमेंट असते शिक्षकाशी, आणि ही मला त्या पुस्तकामुळे ती ओळख आणि ती अटॅचमेंट मिळाली आहे. आणि मी खरं तर अशा सर्वच विद्यार्थ्यांचं मी आभार मानतो पुन्हा एकदा. आपण आपल्याविषयी बोलूयात की आपल्याला परीक्षांसाठी काय पाहिजे, म्हणजे आजचा आपण ही येणारी प्रिलिम एप्रिलची आणि तिच्यानंतरची होणारी मेन्स, आणि जे प्रिलिम क्वालिफाय नाही झाले त्याच्यानंतर ज्यांना परत नवीन सिलेबसची प्री आणि मेन्स असा जो पार्ट आहे, तर याच्याबद्दल आपण थोडं डिस्कस करूया. की आता जी एक संभ्रमावस्था आहे की मेन्स आपली चेंज झाली आणि मग आम्ही कसं करायचं, म्हणजे जे आता प्रिलिमला ते कदाचित तिथे आलेले नसतील की जे फुल डेव्होशनने प्रिलिमसाठी बसलेले आहेत, आणि जे थोडे 50-50 आहे ते असतात, आणि मग जे एकदमच कॉलेज लेवलला आहेत आता आणि आम्हाला पुढच्या वर्षासाठी म्हणून तयारी करायची हा एक घटक असतो, हा एक वेगळा, अशा 3-4 प्रकारे आपल्यामध्ये लेयर्स असतात विद्यार्थ्यांमध्ये ऑलवेज अभ्यास करणारे. त्यातही अजून मध्ये गेलं तर आपण कंबाईनचा करूया की राज्यसेवेचा करूया असं पण मध्ये एक प्रकार असतो. तर मला एक आवर्जून सांगायचं आहे की आपण ज्या मेन्सचा विचार करत आहोत तिला वेळ आहे, मग आपण काय करायचं की आता येणारी प्रिलिम हिच्यात तर काहीच बदल नाहीये, म्हणजे जेव्हा तुमची मेन्स डिस्क्रिप्टिव्ह होणार आहे तेव्हा ही प्रिलिम आणि ती प्रिलिम सेमच राहणार आहे. ओके, मग आपण ह्या प्रिलिमला सोडू नये, ही जी प्रिलिम आहे ही आपण कॉन्सन्ट्रेट करा, हिच्यावरच कॉन्सन्ट्रेट करा, आणि मग याच्यानंतर आपण स्कोअर बघा, आणि मग आपल्या लक्षात येईल की आपल्याला आता परत ह्या ऑब्जेक्टिव्ह मेन्सचा अभ्यास करायचा आहे की आपल्याला डिस्क्रिप्टिव्ह मेन्सचा अभ्यास करायचा आहे. आणि मग ते आपल्या तिसऱ्या दिवशी लक्षात आलं की आपण डिस्क्रिप्टिव्ह मेन्सकडे जायला सुरू होतो. तर आता आपण प्रिलिम देताना बऱ्याचदा मुलांचा दिल्यावर किंवा द्यायच्या वेळेस किंवा मेंटॅलिटी आपली हॉलमध्ये असताना ह्याच्या थोड्या गोष्टी आहेत त्या मी बोलतो. बऱ्याचदा आपलं एक्सपेक्टेशन असं असतं की मला हा एक प्रश्न येत नाही किंवा तो फार अवघड गेला आणि मग पेपर झाल्यानंतर त्याच्यावर फार डिस्कशन वगैरे होतं, 2-4 प्रश्न असतात फार नसतात, आणि मी काउंट करायला लावतो मुलांना किंवा प्रचंड अवघड प्रश्न की ज्याच्यातले 4 पर्यायापैकी एक पण माहीत नव्हता, किंवा असे प्रश्न की ज्याच्यावर वादग्रस्त आहेत, असे प्रश्न की जे आयोग उत्तर रद्द करू शकतं, अशा प्रश्नांवर प्रत्येक परीक्षेनंतर खूप चर्चा होते. अशा प्रश्नांची संख्या किती असते, 100 पैकी 5, 10, 15, 20, 25, 30 इतकी नसते, पण आपण समजू
हे 30 प्रश्न सगळ्यांसाठीच सोडून द्यायचे, आपल्याला 70 प्रश्नांची उत्तरे येतात का हा विचार आपण करायचा. प्रिलिमचं मेरिट किती जातं? 55-60 हे एक सीट, म्हणजे तुम्हाला 60 भेटले की तुम्ही पासच होता. म्हणजे प्रश्नांची मी हे प्रश्न संख्या सांगतोय. मग 60 प्रश्न साठी आपल्याला 40 प्रश्न सोडून दिले तरी चालतात. सोडून दिले म्हणजे चुकलेत किंवा निगेटिव्हमध्ये तुमचे 40 वजा झालेत, तर आपल्याला 60 बरोबर येतात का हे आपलं टार्गेट ठेवायचं. म्हणजे कधीही काय होतं बघा, ज्यांचं लक्ष डायव्हर्ट होतं ना, तर या गोष्टींमुळे होतं की हा प्रश्नाचं याचं उत्तर असं, आयोगाचं चुकलंय. इवन ते लेखकांनाही कॉल करत सुटतात की तुमच्या पुस्तकामध्ये असं आहे आयोगाने असं, हे मला सांगा की असे किती प्रश्न असतात. हे तुम्ही 40 प्रश्न जरी सोडून दिले तरी 60 प्रश्न तुमच्या बरोबर आले पाहिजे, एवढा कॉन्फिडन्स तुमच्या अभ्यासात आणि तुमच्यात पाहिजे. आणि ही 60 प्रश्न बरोबर आले की ते तुम्हाला प्रिलिम कट ऑफ लाईनच्या वर नेतं आणि तुम्ही प्रिलिम पास होऊन मेन्सला जातात. आपलं टार्गेट आहे त्याच्यामध्ये पीएचडी करणं नाही, आपल्याला प्रिलिम मध्ये पीएचडी करायची नाही, मेन्सला करायची नाही, आपल्याला कट ऑफ लाईनच्या वर जायचंय. आणि मग हे प्रत्येक विषयामध्ये आपण जर ठरवलं, म्हणजे 15-15 प्रश्न जर आपण हे प्रायमरीली घेतले, तर 15 पैकी काही विषय असे आहेत पॉलिटी सारखे किंवा ज्योग्राफी सारखे तुम्हाला आउट ऑफ मार्क देऊन जातात. मग आपण जर 3-4 विषय असे ठरवले की ज्याच्यामध्ये मला 15-45 प्रश्न अगदीच बरोबर येणार आहेत, तर तुम्हाला बाकीच्या ह्याच्यातून 7-8 प्रश्नांची उत्तरं बरोबर यायला काय हरकत नाही. आणि मग हे सगळं कॅल्क्युलेशन घेऊन आपण प्रिलिमला गेलात आणि कुठेही सिली मिस्टेक न करता, कुठेही एकदम अननोन एरियामधल्या प्रश्नांवर टिक न करता जर उत्तरं दिली, तर हा प्रवास बऱ्यापैकी सोपा होतो. अर्थात त्याला त्याच्या आधी प्रचंड तुमच्या हार्डवर्क वगैरे, रिव्हिजन, प्रॅक्टिस पेपर ह्या सगळ्या गोष्टी मस्ट आहेत, ह्या कंपल्सरीच आहेत, ह्या करायच्याच आहेत. जर आपण इकडे आलोय तर याचे नियम आपल्याला पाळायचे आहेत. म्हणजे ज्यावेळी तुम्ही 100 मीटर रनिंगच्या स्पर्धेमध्ये उतरतात, ऑन युअर मार्क गेट सेट गो म्हटल्यावर थांबलात, तर कसं होणार आहे? त्याला तुम्ही ज्या स्पर्धांमध्ये ज्या स्पर्धेमध्ये उतरलेले आहात त्या स्पर्धेचे नियम फॉलोच करायचे. म्हणजे मग तिथं जे जी स्टँडर्ड पुस्तकं आहेत ती परत परत वाचणे, त्यांचे 2-3 रिव्हिजन घेणे, त्याच्या शॉर्ट नोट्स काढणे, प्रॅक्टिस पेपर सोडवणे, त्याच्या प्रश्नांची उत्तरं चेक करणे, चुकलेले प्रश्न का चुकलेत म्हणून ते शोधणे, आपला कोर एरिया काय आहे तो शोधणं, आपल्याला कुठल्या विषयामध्ये चांगले पैकीच्यापैकी मार्क येतात त्याच्यावर अचीवमेंट मिळत, हे सगळं करत करत मग ज्यावेळी तुम्ही हॉलमध्ये जातात त्यावेळेच्या मी ह्या इतर गोष्टी सांगितल्या. ह्या लक्षात ठेवून आपल्याला काय करायचंय, कट ऑफ लाईनच्या वर यायचंय. आणि तुम्हाला दुसऱ्या दिवशी जेव्हा कळतं की आपला स्कोर हा अबव गेलेला आहे, आणि त्याच वेळेस आपण मेनच्या अभ्यासाला लागून जायचंय. आणि ज्यांचा नाही गेला आहे त्यांनी पुढच्या प्रीच्या अभ्यासाला लागायचंय. आणि मग आता ज्या मुलांच्या डोक्यात हा विचार असेल की बाबा मला आता मेन्स द्यायची आहे पुढची डिस्क्रिप्टिव्ह, आणि त्याच्याबद्दलच्या ज्या काही शंका असतील तर मी त्या थोडक्यात त्याची उत्तरं सांगतो तुम्हाला. की त्याच्यामध्ये बऱ्याच मुलांना काय प्रॉब्लेम आहे की बाबा आपण डिस्क्रिप्टिव्ह उत्तरं कशी लिहायची, आणि मग माझी तर त्याची प्रॅक्टिसच नाही, माझं अक्षरच चांगलं नाही, मी एक्सप्लेन कसं करू वगैरे, हे जे काही आहे हे मला जी काही म्हणजे मुलांकडून विचारले जाणारे प्रश्न आहेत त्याच्यावरून मी ते सांगतोय तुम्हाला. कारण मला आत्ताच्या युथशी मी याच गोष्टीमुळे जोडलं गेलो, म्हणजे इकडे गेलो तिकडे मला हे सगळे प्रश्न असतात आणि ते फोनमुळे पण मला ते माहीत असतं किंवा त्यांच्या मेसेजेसमुळे, म्हणून तुमचे प्रश्न काय आहेत हे मी ओळखू शकतो आणि त्याच्यामुळे मी त्या पद्धतीनं आता बोलतो. हे काय आहे की आपण 10वी 12वी पर्यंत ऑलरेडी मेन्स दिली, म्हणजे डिस्क्रिप्टिव्ह उत्तरं लिहिलीत की नाही सगळ्यांनी 10वी. आता समजा ठीक आहे 11वी 12वी तुम्ही जेई वगैरे देतात, पण 12वीचे पेपर देतात ना आपण. आपल्याला इथं तेच करायचंय, वेळ आपल्याला 3 तासाचा आहे. फक्त इथं चेंज काय होणार आहे, इथं तुम्हाला एक स्पेसिफिक सिलेबस दिलेला आहे मुख्य परीक्षेचा, त्या सिलेबस नुसार कसे प्रश्न येणार आहेत हे आपण बघू शकतो युपीएससीच्या पॅटर्न नुसार. कारण जर आता बघितलं तर आपला एमपीएससीचा आणि युपीएससीचा पॅटर्न हा 100% मॅच आहे मुख्य परीक्षेचा. ओके, थोडंफार काही गोष्टी इकडे तिकडे होणार आहेत, पण तो इतका मॅच आहे की पूर्वी आम्ही जेव्हा अभ्यास करायचा आम्हाला प्रश्न असा राहायचा की हा पॅटर्न कम्प्लीटच वेगळा, हा पूर्णच वेगळा, आणि मग आपल्याला जर आता कॉम्बिनेशन मध्ये अभ्यास करायचा असेल तर कसा करायचा, तर हे प्रश्न आता नाहीयेत. आता तुम्ही दोघेही परीक्षांचा एकत्रित अभ्यास करू शकताय, हा सगळ्यात मोठा फायदा. प्रश्नांचा पॅटर्न जो येणार आहे तो कसा बदलतो की एखाद्या प्रश्नावर प्रश्न असा येणार की मग चर्चा करा, डिस्कस, समीक्षा करा, टीकात्मक परीक्षण करा, रसग्रहण करा, किंवा हे जे सुरुवाती लास्टचे जे वर्डिंग आहेत ना, वर्ड्स असतात, याच्यावर तुमचं उत्तर ठरतं की आपल्याला उत्तर कसं द्यायचं, किती ओळीमध्ये जायचं आहे तिथे लिहिलेलं असणार आहे. आणि मग हे लिखित उत्तरांची प्रॅक्टिस करणं
हे आतापासून सुरू एखादी करेल तेव्हा ते 2025 याला तो मॅच झालेला असेल. आणि हे सगळं आपल्याला कुठून घ्यायचंय तर आपल्या पुढचा टार्गेटेड गोष्ट राहणार आहे की UPSC. UPSC जे काही प्रश्न आहेत, जे काही PYQs आहेत मुख्य परीक्षेचे, हे आपण फॉलो करणं, त्याचा अभ्यास करणं, ते बघणं. त्यानंतर दुसरा विषय तो आपला ऑप्शनल विषय, आपल्याला कुठला विषय आवडतो तो विषय आपण बघणं. आता ऑप्शनल विषय कसा निवडायचा याचे क्रायटेरिया परत वेगळे आहेत. ऑप्शनल विषयामध्ये बऱ्याचदा मुलांचे प्रश्न असतात, सर कुठला विषय निवडू. आता याच्यामध्ये ठरवताना 3-4 गोष्टी ठरवाव्या लागतात की आपला ग्रॅज्युएशनचा सब्जेक्ट कोणता होता. बरं, जो आपला ग्रॅज्युएशनचा होता त्याच्यात आपल्याला आवड आहे का? एखाद्या विषयाचा अभ्यास सलग 1-1.5 वर्ष आपण करू शकतो का? त्या विषयाचा अभ्यास केल्यानंतर त्याच्यावरची उत्तर आपल्याला लिखित स्वरूपात लिहिता येतात का? ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तर आपण स्वतःला जर विचारली तर आपल्याला कळतं की आपल्याला कुठला विषय घेता येईल. आणि हा सगळ्यात महत्वाचं की त्याचं UPSC किंवा MPSC मध्ये आतापर्यंतचा पॅटर्न काय आहे, त्याचं मार्किंग काय आहे, त्याचं सिलेक्शन क्रायटेरिया काय आहे, आणि हे सगळं करून आपल्या व्यक्तिमत्वाला काय मॅच होते. म्हणजे हे प्रिलिम आणि मुख्य परीक्षा याच्यामध्ये कॉम्बिनेशन करताना आपण काय करावं हे मी थोडक्यात सांगितलेलं आहे. आणि याच्यावरही बोलण्यासारखं भरपूर आहे. म्हणजे प्रत्येक विषयावर, प्रत्येक ऑप्शनलवर, GS वर, पेपर पॅटर्नवर कुठला विषय चालतोय. म्हणजे आता हे गणितावर पण कधी कधी जाऊ नये. म्हणजे मध्यंतरी पब्लिक ऍडमिनिस्ट्रेशन UPSC मध्ये प्रचंड सुसाट वेगात होता पब्लिक ऍडमिनिस्ट्रेशन, ओके. आणि मग 2-3 वर्ष त्याला इतके कमी मार्क आले की तो स्क्रॅप झाला त्या बॅचेस बऱ्यापैकी. आणि मग परत दुसरा विषय सुरू झाला, मग अँथ्रोपॉलॉजी सुरू झाला, मग काहीतरी. आणि आमचे हिस्ट्री पॉलिटी हे पॅरेलल सुरू असतं, त्यांना काय फार फरक पडत नाही. म्हणजे कुठेही काही जाते असे मिडल तुम्हाला मार्क देतातच. असे पेपरचे वेगवेगळे ऑप्शनल विषयांचे विषय हे ठरलेले असतात. आणि त्या पद्धतीनं मग आपण आपल्याला मोल्ड करून कुठला विषय घेता येईल तो आपण निवडायचा असतो. तर ह्या प्रत्येक याच्यावर बोलण्यासारखं भरपूर आहे. पण मला वाटतं मी या ठिकाणी आता आपल्या सगळ्यांना आपल्या येणाऱ्या आगामी परीक्षांच्या शुभेच्छा देऊन मी माझे 2 शब्द संपवतो. थँक्यू. एक दो चीजें हैं जो मैंने आपको नहीं बताई. कुछ सरप्राइजेज हैं, कुछ सरप्राइज गिफ्ट्स हैं, कुछ बहुत इंटरेस्टिंग चीजें हैं जो आपको नहीं पता है, आप शायद गेस भी नहीं कर पाएंगे. सम ऑफ देम आर वेरी रेडिकल. दिस इज नॉट दैट. ये जो अभी आपको पेपर मिला है, आप सबको मिल गया ये ओथ शपथ. मैं आमंत्रित करूंगा अजय सर को, अजय सर सबको शपथ दिलवाएं. और इसका एक फंडामेंटल रीजन जो लॉजिक है, तो मैं स्टार्टिंग में कह रहा था कि डिसीजन पहले होता है कहीं ना कहीं मन में, फिर उसके बाद हम सबकॉन्शियस माइंड कराता रहता है वो. दिस इज अ वेरी सीरियस कमिटमेंट. अगर ये कमिटमेंट ले रहे हैं तो फिर हम मन से ही लें इसको, नहीं तो ना लें. क्योंकि अगर ये अंदर चला गया तो फिर ये बैठने नहीं देगा जब तक ये काम खत्म नहीं हो जाता. जो ले रहे हैं इसको बहुत सीरियसली लें. अजय सर, वचनबद्धता म्हणजे काय? कमिटमेंट. ही शपथ जी आहे ही नुसती घ्यायची नाही, ती हिच्यावर खरं उतरायचं आहे. हिच्या प्रत्येक जो वाक्य आहे ह्या वाक्यावर खरं उतरून दाखवायचं. ही शपथ घेतल्यानंतर तुम्ही खाली सही करणार आहात, ती अंडरटेकिंग तुमची आहे. आणि ते तुमच्या समोर घरी लावायचं तुम्ही ज्या दर्शनी भागावर. आम्ही अभ्यास करताना पण असं लिहायचो, मी अधिकारी होणार, मी IAS होणार, लाल दिव्याच्या गाडीचा फोटो स्टेटसला वगैरे ठेवतो ना आपण, अशोक स्तंभ. ती कमिटमेंट असते, वचनबद्धतेची शपथ असते आपण स्वतःशी घेतलेली. उगाच नाही येत ते DP वर. आपल्याला वाटतं की हे माझ्या समोर असलं पाहिजे, माझ्या मागे लागलं पाहिजे, माझ्या चेअरला असलं पाहिजे, आपल्या गाडी आपल्याकडे अशी गाडी असली पाहिजे. तर ती कमिटमेंटची शपथ आपण घेत आहोत. मी अधिकारी होण्याचे स्वप्न साकार करण्यासाठी माझ्या संपूर्ण मनाने आणि निश्चयपूर्वक प्रतिज्ञा करतो की निश्चयपूर्वक प्रतिज्ञा करते की मी अमर्याद उत्साह, जिद्द आणि चिरंतन प्रेरणा घेऊन कठोर परिश्रम करीन. मी जेव्हा पडेल किंवा चुकेल तेव्हा मी त्यातून एक धडा शिकेल. माझ्या अपयशी ठरलेल्या निर्णयांमध्ये
मी आवश्यक तो बदल करीन. वायफळ गमावलेल्या प्रत्येक क्षणाबद्दल मी माझा आळस म्हणून कबूल करीन. एक सायकोलॉजी की रिसर्च है जिसकी वजह से ये मैं करना चाहता हूँ, करना पसंद करता हूँ. रिसर्च ये बोलती है कि अगर आप कुछ डिफिकल्ट काम करना चाहते हो, मुश्किल काम, कठिन काम करने की कोशिश करते हो, अगर उस कमिटमेंट को आप फॉर्मलाइज कर देते हो पब्लिकली, तो आप बैकआउट करने के चांसेस कम हो जाते हैं. आपको हिम्मत देना, आपको ये साइन करके आप जाओगे ना यहाँ से, अपने दीवार पे इसको लगाना, इट इज अ रिमाइंडर. जब डर लगेगा तो आपको हौसला देगा, और जब ओवर कॉन्फिडेंस होगा तो फिर काम कर देगा. बट एक कमिटमेंट हमेशा आपके सामने आपकी रही. ऑल थ्री पीपल, जितने भी तीन लोग हैं स्टेज पे आए, अपना ओथ ऑफ कमिटमेंट लेके आपकी पूरी की पूरी एमपीएससी की प्रिपरेशन स्पॉन्सर करी जाएगी फ्री ऑफ कॉस्ट. नॉट ओनली दैट माई सेल्फ, समाधान सर, अजय सर, वी विल ऑल मेंटर यू प्रॉपरली पर्सनली. कम अप ऑन द स्टेज. All the three winners, come Raj. Shri Devi was the other one, and the third one was, I think. Aye. Sir, we'll sign the oath of commitment. Yes, yes. Congratulations. Shri Devi. You finally got it. थर्ड विनर कौन है? मेघा कहाँ है? मेघा कम है. हाँ, विटनेस विल विटनेस दे एंड दे विल हैव दिस. Ladies and gentlemen, all these three winners, इनकी पूरी की पूरी एमपीएससी की प्रिपरेशन स्पॉन्सर कराई जाएगी राज्य सेवा की. दे विल बी एडमिटेड फ्री ऑफ चार्ज इन द टेक्स्ट बुक प्रोग्राम. दे विल बी अंडर पर्सनल मेंटरशिप ऑफ माई सेल्फ एंड अजय सर एंड समाधान सर. वी विल ऑल लुक वेरी क्लोजली एट वॉट दे आर डूइंग. और इस पूरे के पूरे प्रोग्राम जो हमने बनाया है टेक्स्ट बुक में, जिसमें चीफ मेंटर मैं हूं और मेरे को हेल्प करते हैं अजय सर और समाधान सर, इसमें बहुत मेहनत लगी. एक पर्सनलाइज्ड मेंटरशिप का मॉड्यूल बनाया और इस चीज़ को सॉल्व करने की कोशिश करी गई कि ये जो लैक ऑफ गाइडेंस जो मेन इशू है स्टूडेंट्स का, कंटेंट तो मिल जाता है, बुक्स तो मिल जाएंगी, सब कुछ हो जाएगा, बट कौन है आपको जो देख रहा है, कौन आपको पुश कर रहा है, कौन आप पे ध्यान रख रहा है, कौन आपको गाइडेंस दे रहा है बार बार, कौन आपकी स्ट्रैटेजी बार बार करेक्ट कर रहा है, ये नॉर्मली नहीं होता. तो पहले मैंने ये स्टार्ट करा था मेंटरशिप का इंटरवेंशन टेस्ट बुक में एक साल पहले, और अब एमपीएससी इज द फर्स्ट कैटेगरी जिसमें इसका पूरा का पूरा जो फोर्स है वो लगाया गया है. तो एक एप्लीकेशन बनाई गई, एक अलग डेडिकेटेड एप्लीकेशन बनाई गई जिसके अंदर ये मेंटरशिप होती है, और सब स्टूडेंट्स को इस प्रोग्राम में एक पर्सनल मेंटर दिया जाता है, पर्सनल मेंटर दिया जाता है. ज्यामध्ये चीफ मेंटर रवि कपूर सर आणि बाकी आपले मेंटर्स आहेत. याबरोबरच काही फॅकल्टीज म्हणजे पूर्ण आपली जी टेक्स्टबुकची फॅकल्टी टीम आहे ती त्या ठिकाणी उपस्थित आहे. सुरुवात आपण फॅकल्टी पासूनच केली होती कारण सुरुवातीला आपल्याला थोडासा वेळ मिळाला होता. सो पुन्हा एकदा आपण सर्व फॅकल्टी टीमचं या ठिकाणी इंट्रोडक्शन करून घेऊयात. सर्वप्रथम वैभव सरांना विनंती करेल. वैभव सर आहेत आपल्याकडे हिस्ट्री या विषयासाठी. येस, सो तुम्हाला पर्टिक्युलरली कोणत्याही सब्जेक्ट बद्दल काही डाऊट्स असतील, हिस्ट्री स्पेसिफिक रिलेटेड काही डाऊट्स असतील 2025 प्रिपरेशनच्या दृष्टिकोनातून, 24 प्रिपरेशनच्या दृष्टिकोनातून, तुम्ही वैभव सरांसोबत डिस्कस करू शकतात, काही अडचण नाही आहे. त्यानंतर सुधीर बोडके सर आहेत इकॉनॉमीसाठी आपल्याकडे. सो सुधीर बोडके सरांनाही विनंती करतोय की सर प्लीज कम ऑन स्टेज. प्रत्येकाने सब्जेक्ट टीचर घ्यावेत, सब्जेक्ट टीचर बघून घ्या. म्हणजे तुम्हाला जर एखाद्या सब्जेक्ट बद्दल जर काही डाऊट्स असतील तर पर्टिक्युलरली तुम्ही त्या सब्जेक्ट टीचर सोबत डायरेक्टली कॉन्टॅक्ट करू शकता. त्यानंतर सीसॅटचे मकरंद आंबटकर सर आपल्या या ठिकाणी आहेत. सर स्वतः नागपूरमधून बिलॉंग करतात, खास आपल्या कार्यक्रमासाठी सरांनी इथे उपस्थिती दिली आहे. त्याच्यानंतर अनिकेत जाधव सर आहेत ज्योग्राफी, स्वतः मी पण या ठिकाणी रितेश खिरड अवेलेबल आहे. सो पूर्ण आणि राणी जैन मॅम सॉरी सायन्स अँड टेक. सो ही पूर्ण आपली फॅकल्टी टीम आहे एमपीएससी 2025 डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्नच्या अनुषंगाने. पूर्ण फॅकल्टी टीम तुम्हाला गाईड करणार आहे.
आन्सर रायटिंग असेल, त्याची सुरुवात कुठून करायची आहे, काय करायचं आहे, कुठल्या पद्धतीने ते आन्सर गेलं पाहिजे, इंट्रोडक्शन काय असायला पाहिजे, त्याचा समारोप कसा झाला पाहिजे, सगळ्या फॅकल्टीजला UPSC चा बॅकग्राऊंड आहे, त्यामुळे निवडून आणताना सुद्धा टेक्स्टबुकनी त्या पद्धतीनेच निवडून आणलेले आहेत. आणि आमच्या फॅकल्टीला मेन जो सपोर्ट लागला आहे त्या 3 मेंटोर्सचा, सो सगळ्यांना एक विनंती असेल की मेंटोर्सनी आपल्याला जो वेळ दिला त्याबद्दल सगळ्यांचं एकदा टाळ्या वाजवून अभिनंदन करूया. थँक यू व्हेरी मच. आय होप आज कुछ मजा आया, कुछ अच्छा लगा, कुछ सीखे आप लोग. थँक यू. थँक्यू.